नाही जास्त काही जोर लावत नाही. हो आहे नाही का बघा मित्रांनो, मासा अडकलेला आहे त्याला ऑलरेडी. नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात क्रेझी अबाउट फिशिंग. आजचा एपिसोड एकदम वेगळा आहे मित्रांनो. आज आपण करणार आहोत फ्लोट फिशिंग. तुम्ही बघू शकताय एकदम सुंदर असे फ्लोट आणलेले आहेत मित्रांनो. आणि हे साधे सुधे फ्लोट नाहीत मित्रांनो, हे लाईट इंडिकेटरवाले फ्लोट्स आहेत. म्हणजे जेव्हा मासा खाली ओढेल तेव्हा त्यांच्यातनं त्यांच्यावरती अशी लाईट जळते, हिरव्या कलरची आणि ऑरेंज कलरची लाईट जळते. तर व्हिडिओ फारच इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राईब असाल तर लाईक केल्याशिवाय जाऊ नका. थँक्स अ लॉट. हे बघा अजून एक मिळाला. तर चला मित्रांनो, आता बघूया फ्लोट कसं असेंबल करायचं. या फ्लोटला लागणारी बॅटरी साधी लिथियम बॅटरी आहे, कोणत्याही स्टोर मध्ये मिळेल तुम्हाला ही. अशा प्रकारे हे फ्लोट उघडून त्याच्यामध्ये ही बॅटरी लावायची आपल्याला आणि घट्ट बंद करायचं आहे. आणि याला वापरणार आहोत आपण 6 नंबरचं हुक. याच्यापेक्षा मोठे किंवा लहान दोन्ही हुक वापरू शकताय तुम्ही. मी 6 नंबरचं वापरलंय कारण की सध्या नदीमध्ये लहान मासे आहेत. आणि सिंगल हुक कसं बांधायचं हे नीट बघा मित्रांनो. दोन गाठी मारायच्या, एक्स्ट्रा लाईन कट करायची आपल्याला. आणि ह्या लूपमधनं आपल्याला हे हुक काढायचं आहे. नीट बघा मित्रांनो, हे हुक ह्या लूपमधून आपण कसं काढतोय अशा प्रकारे. आणि याला आपण लावणार आहोत स्प्रिंग सिंकर. माझ्याकडे हे थोडं मोठं आहे तर याला आपण अर्ध कट करणार आहोत. सिंकर यासाठी लावायचं आपल्याला जेणेकरून हुक जे ते पाण्याच्या आतमध्ये स्ट्रेट राहील. अशा प्रकारे. आणि तुम्ही बघू शकताय हे आपलं फ्लोट जे ते वर खाली स्लाइड होतं, तर याला आपल्याला वरती स्टॉपर लावा लागणार आहे. आपण साधं सिंपल रबराचं स्टॉपर लावणार आहोत, म्हणजे फक्त रबर बांधणार आहोत आपण आपल्या फिशिंग लाईनला. जेणेकरून मासा जेव्हा हुक आतमध्ये ओढेल तर ह्या फ्लोटरच्या प्रेशरने ते हुक त्या माशाच्या तोंडामध्ये अडकेल. हे जर रबर नाही लावलं आपण तर मासा सरळ आपली लाईन पाण्याच्या तळाला ओढून नेईल आणि हुक जे त्याच्या तोंडामध्ये सेट होणार नाही. आणि हे रबर तुम्ही स्लाइडसुद्धा करू शकताय अशा प्रकारे. आणि तुम्ही तुमच्या फ्लोटची डेप्थ वाढू शकताय. नीट बघा मित्रांनो, अर्थवर्म कसं लावायचं हुकला. बऱ्याचदा दाखवलंय तरी परत एकदा बघा. इथे जेव्हा मासा फ्लोट आपलं पाण्यामध्ये ओढतो आहे तेव्हा लाईट जळते, पण उजेड जास्त असल्यामुळे सनलाईट जास्त असल्यामुळे ती लाईट आपल्याला दिसत नाही आहे. त्यामुळे आपण थोड्या वेळ अजून थांबूया, अंधार होऊस्तर.
थोड़ा उजेड कमी झाल्यामुळे तुम्हाला इथे स्पष्ट दिसेल ह्या फ्लोटची लाईट जी आहे ती जळते ऑरेंज कलरची लाईट हे बघा आणि इथे मासा बाईट देतो ह्या फ्लोटला त्यानंतर आपण पीट लावलं डव बेट आणि थोड्याच वेळात आपल्याला मासा मिळाला मित्रांनो पहिला मासा ह्या फ्लोटवर एक मासा तो मिळाला मित्रांनो फ्लोटवर फ्लोट पण बंद झाला हे बघा मित्रांनो उजेड कमी झाल्यावर फ्लोट्स कसे चमकत आहेत त्यांची लाईट कशी चमकते तर तुम्हाला नाईटला नाईट फिशिंगसाठी खूप उपयुक्त आहेत तुम्ही याच्यावर मस्त फिशिंग करू शकता नाईटला थोड्या वेळाने जेव्हा हे सुकतं कोरडं पडतं त्यावेळेस ही लाईट ऑटोमॅटिक बंद होते त्यानंतर थोड्याच वेळात अंधार झाला आणि आपले फ्लोट जे ते स्पष्ट दिसायला लागले एकदम हे बघा मित्रांनो आपलं फ्लोट कसं हलतंय ते बघा त्याला ऑलरेडी मासा अडकला हे बघा बघा मासा अडकलेला आहे आपल्याला जास्त काही शूट करता आलं नाही थोड्याच वेळ कारण की अंधारामध्ये तसंही काही शूट होत नाही हां मासा आहे लहान आहे पण आहे जास्त काही जोर लावत नाही हो आहे नाही का बघा मित्रांनो मासा अडकलेला आहे त्याला ऑलरेडी हे बघा मित्रांनो लहान मासा अडकला आहे दोन मासे पकडले आपण अर्ध्या तासामध्ये कारण की आपण अंधारासाठी थांबलो होतो गळ बघा कुठून कुठे गेलाय